ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा सगळ्यांना, हरे कृष्णा. मला एकच मिनिट द्या फक्त. सर्वांना हरे कृष्ण. पुन्हा एकदा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आपण सुरुवात करताना भगवंतांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्रीला प्रभुपाद. श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून या अध्ययन वर्गाला आपण सुरुवात करूया. तर तिसऱ्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या अध्यायाच्या आधी जसं मी काल म्हटलं की मग आपण पहिले सगळे अध्याय एकमेकांशी गुंफलेले आहेत, तसं आपण रोज आधीच्या अध्यायाची निश्चितच थोडीशी उजळणी करणार आहोत.
त्याप्रमाणे कालचा अध्याय आपला बराच मोठा होता, ज्याच्यामध्ये आपण कृष्णांनी काय संबोधलेलं आहे, भगवंतांनी काय सांगितलं. कारण अर्जुनाची कारणं तर आपण बघितली. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाची कारणं बघितली, की अर्जुन का विषाद झाला होता, का विषण्ण झाला होता आणि त्यांनी शस्त्र ठेवून दिली होती. कारण जेव्हा रथ अगदी अ, युद्धाच्या मधोमध जेव्हा भगवंतांनी नेऊन उभा ठेवला, तेव्हा प्रत्यक्ष समोर आपल्या गुरूंना बघून आणि आपल्या पितामहांना बघून अर्जुनाला निश्चितच युद्ध करण्याची अजिबात इच्छा नव्हती. कारण आपल्याच भावंडांशी आपण युद्ध करायचं, आपल्याच गुरूंबरोबर युद्ध, आपल्याच पितामहांबरोबर युद्ध करायचं आणि मग जर ते आपल्याकडून मारले गेले, तर माझ्याकडून कुठेतरी पाप घडणार आहे आणि हे सगळं करण्यामध्ये मला कुठलाही आनंद वाटत नाहीये. आणि या सगळ्याला भगवंतांनी कशा प्रकारे संबोधलं हे आपण काल बघितलं, की ज्याचा ज्ञानयोग, मग ज्या सांख्य योगाला आपण बघितलं, की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. मग हे शरीर एक वस्त्र आहे हो. हा आत्मा धारण करतोय हे वस्त्र आहे आणि हे वस्त्र जीर्ण झालं की दुसरं वस्त्र धारण करतोय. त्याप्रमाणे आपण या सांख्य योगाला, की ज्या शरीर आणि आत्म्याच्या संलग्नतेला आपण काल जाणलेलं आहे, की कशासाठी तू ही करुणा करतोयस आणि कशासाठी तू ज्या पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या पंचतत्वांनी बनलेलं हे बाह्य शरीर आहे, पण हा आत्मा अविनाशी आहे. शरीर जरी नश्वर असलं तरी आत्मा अविनाशी आहे आणि हा आत्मा अविनाशी याचा अविरत प्रवास हा अगदी तान्ह्या बाळापासून ते लहानपणापासून ते तरुणांपर्यंत पासून ते वृद्धांपर्यंत, मग ते शरीरही सेम नसतं हो, शरीरही तेच नसतं. कारण पुन्हा तुम्हाला म्हटलं की तुम्ही दुसऱ्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये तर आपण पुन्हा नाही तसं करू शकत. ते शरीर नाही धारण करू शकत. त्यामुळे ते ते बदल घडत असतात. परंतु आत्मा मात्र तो अविरत प्रवास करतो आहे आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला म्हटलंय, की तू कशासाठी विलाप करतो आहेस? तुझ्या मनातली करुणा ही बाह्य वस्त्रासाठी आहे. तर तू हे मनातले तुझे विचार बदल आणि त्याला कुठेतरी दृष्टिकोन बदललेला आहे भगवंतांनी आणि म्हणूनच जसं म्हटलंय, की आपण एका उत्तम गुरुचं कधी मार्गदर्शन घेतो. की अर्जुनाने युद्धाला नकार दिलाय, पण का हो? कारण तो काही सामान्य व्यक्ती नाही. नरनारायणापैकी नर एक ज्यांनी अ, अ, द्रौपदीला स्वयंवरामध्ये जिंकलेला आहे. ज्या कुंती मातेचा पुत्र आहे, कुंती आणि इंद्राचा जो पुत्र आहे. असा असा सामान्य नाहीये अर्जुन. परंतु तरीही कुठेतरी भगवंतांचं प्रयोजन आहे हो. की अर्जुनाने असमंजस होणं आणि मग गीतेचा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचणं. आणि म्हणूनच भगवंतानी हा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. ज्या कर्मयोगाला आपण सुरुवात केलेली आहे, पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषाद का होतो ती कारणं आणि विजय कसा झालेला आहे त्याविषयी आपण जाणलेलं आहे. मग विजयाची कारणं जी 18व्या अध्यायात आपल्याला कळतं, की जिथे कृष्ण आहे, जिथे भगवंत आणि जिथे अर्जुन आहे, धनुर्धर आहे, तिथे हा विजय निश्चितच आहे. तिथे धर्माचाच विजय आहे. आणि त्याच पहिल्या अध्यायामध्ये आपण ती 9 कारणं आधीच जाणलेली आहेत. की ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांबरोबर हनुमंत जे होते, तोच हनुमंत, तोच सेवक आज भगवंतांबरोबर, मग कृष्ण आणि राम वेगळे नाहीत. द्वापार युगातल्या कृष्णांबरोबरही हनुमान तिथेच कपिध्वजावरती अ, अ, उपस्थित होते. त्या रथावरती आरूढ होते आणि म्हणूनच अशी अनेक कारणं, जी 9 कारणं आपण बघितलेली आहेत. आणि मग कालच्या सगळ्या कारणांना संबोधल्यावर आपण शेवट जो बघितला, की सगळं कळतंय. स्थिता धीर मुनी. मग भगवंतांनी सांगितलं, की कशा प्रकारे तू स्वतःच्या इंद्रियांना आवरून घेणार आहेस. मग ज्या शेवटच्या श्लोकांमध्ये आपण जाणलेलं आहे, की एक स्थिता धीर मुनी ज्याने आपलं मन स्थिर केलेलं आहे, तो निश्चित कसा असतो, कसा वागतो, कसा बोलतो, काय आचरण आहे त्याचं. कारण अर्जुनाला प्रश्न पडला, की मग जर असमंजस होणं हे अव्यवसायात्मिक बुद्धी आहे, मग व्यवसायात्मिक बुद्धी असणारी व्यक्ती कशी वागते? ज्याचं मन दृढ आहे, ज्याची श्रद्धा दृढ आहे, ज्याचा निश्चय दृढ आहे, असा दृढ निश्चय असलेली व्यक्ती कशी असते? आणि मग ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतलं, ज्या आपल्या श्रीला प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलेलं आहे, की मग कुठल्याही अनासक्ती, मग कुठल्याही इंद्रिय वासनेबद्दल आसक्ती नसते, अनासक्त झालेली असते ती व्यक्ती आणि म्हणूनच मग ती शेवटी भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त होते आणि निश्चितच भगवंतांची कृपा अशा व्यक्तीवरती असते. प्रल्हाद महाराजांचं जे उदाहरण घेतलं, की ज्या खांबातून नरसिंह प्रकट झालेले आहेत, ते आपल्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी कारण दृढ विश्वास होता प्रल्हाद महाराजांना, की अगदी प्रत्येक दिवशी ज्या मरणासन्न अशा यातनांना मरणोत्तर कितीतरी हिरण्यकश्यपूंनी त्यांच्या वडिलांनीच त्यांना प्रत्येक दिवशी अशा मरणासन्न यातनांना सोसायला लावलेलं आहे. परंतु तरीही सर्वातून एकच दृढ श्रद्धेने प्रल्हाद महाराज बाहेर आलेत, की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे.
आणि ही दृढ श्रद्धा आणि म्हणून असा स्थिताधीर मुनी कोण आहे? त्या स्थिताधीर मुनीची लक्षणं आपण सगळी बघितली. ज्या कासवाप्रमाणे तो आपली इंद्रिय आत ओढून घेतो, की आपल्या इंद्रियांना आवरून घेतो, आपल्या इंद्रिय विषयांच्या वासनांना आवरून घेतो, की मग कुठल्या क्षणी कशा प्रकारे आपल्याला तिथे त्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे, त्याप्रमाणे ती व्यक्ती निश्चितच मग कुठेही सुखामध्ये हुरळून जात नाही आणि दुःखामध्ये होरपळूनही निघत नाही. कारण कुठेतरी समतोल राखलेला असतो त्या व्यक्तीने. निश्चय अत्यंत दृढ असतो. आपल्या निश्चयाशी अत्यंत दृढ असणारी व्यक्ती असते. हे सगळं करण्यासाठी आता आपल्याला आजही जाणायचंय. कारण मग सगळं कळतंय, पण शेवटी आपण जाणलं, की मग ती काम वासना कुठेतरी आपल्याला सगळ्या या अधःपतनाला कारणीभूत होती. हे सगळं कळतंय. सगळे गुण भगवंतांनी सांगितलंय. स्थिताधीर मुनीची लक्षणं सांगितली आहेत. कशा प्रकारे ती व्यक्ती असते. परंतु हे सगळं करूनही, हे ज्ञान घेऊनही का का मनुष्य अजूनही चुकीचं वागतोय किंवा का त्या चुकीच्या गोष्टींना आहारी जातो आहे? कारण मग ती कामवासना. कारण ज्या वासनेच्या मग जो काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मोह, मत्सर ज्या षडरिपू आहेत आणि ज्या मोहमायेमध्ये मनुष्य ज्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मग जे सगळ्या त्रिविध तापातून ज्यांनी पूर्णपणे नियंत्रण मिळवलेली अशी व्यक्ती ही कुठेतरी सात्विकतेच्या ही पलीकडे असते. आणि म्हणून ती निष्काम कर्म करणारी व्यक्ती असते. कर्माच्या फळांची अपेक्षा नको असते. कर्मकांड ते कर्मयोग. जे आपण काल बघितलं, की मग तू भगवंतांनी दृष्टिकोन कसा बदललेला आहे अर्जुनाचा, की जरी तू स्वर्गामध्ये जरी तू युद्ध करून जिंकलास, तरीही तुला पृथ्वीवर राज्य करायचंय आणि तरी तुला मरण आलं तरी तुला स्वर्गसुख मिळणार आहे. त्यामुळे तू आनंद नाही असं म्हणूच नको आणि एकीकडे तू क्षत्रिय आहेस हे मात्र विसरू नकोस. तू एक क्षत्रिय आहेस आणि तू आपल्या आपल्या कर्तव्याला जागलं पाहिजेस आणि म्हणूनच तू तुझं कर्म पूर्ण केलं पाहिजेस आणि ते कर्म कसं कर? तर ते कर्म मला अर्पण कर. जसं आपण म्हणतो, की आत्म इंद्रिय वांछा तारो नाम काम, पण जो कृष्ण इंद्रिय वांछा तारो नाम प्रेम. जसं की प्रत्येक मनुष्य जर त्यांनी आपल्या इंद्रियांना स्वतःच्या सेन्स ग्रॅटिफिकेशन, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुठेतरी गरजा भागवण्यासाठी ती गोष्ट न करता ते भगवंतांना अर्पण केलेलं त्या कर्माच्या फळांचा उपभोग न घेता ती कर्माची फळं भगवंतांसाठी, ते कर्मच भगवंतांसाठी केलं गेलं पाहिजे. अशा विचारांप्रती जाण्यासाठी त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये मग ज्या आपण आध्यात्मिक आणि भौतिक मनुष्याचा आणि जो दृष्टिकोन आपण बघितला, की कशा प्रकारे मग हिवाळा, उन्हाळा, पावसाळा सगळं सोसण्याची कुठेतरी मनुष्य जर देहधारी शरीर भावनेशीच निगडीत असेल, तर या सगळ्याला मग तोंड द्यायला त्याची परिस्थिती तितका तो सक्षम नसतो. पण जी आध्यात्मिक जो भक्त आहे, तो सगळ्या काळासाठी मग सगळ्यामध्ये तो समतोल साधलेला असतो त्यांनी. कारण त्यांनी स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित केलेलं असतं. कारण त्यांनी स्वतःला मी शरीर नाही, आत्मा हे सांगणं खूप सोपं आहे. परंतु त्या गोष्टीला आत्मसात करून त्या आत्मसाक्षात्कारी भावनेच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करणं हे त्या स्थिताधीर मुनीलाच शक्य आहे. आणि म्हणूनच मग ती जी कामवासना आहे, त्या काम, क्रोध, मग जी आसक्ती कुठेतरी कामामध्ये परिवर्तित होते. मग ती कामवासना कधी बुद्धीचा नाश करते, मनाला भ्रमात टाकते आणि हे सगळं कुठे कसं वाढत जाऊन आपण कालच्या अध्यायामध्ये शेवटी बघितलं, की मग मनुष्य कशाप्रकारे अधःपतनाला जातो. आणि तिथेच आपण प्रभुपादांचं उदाहरण घेतलं, की ज्या स्थिताधीर मुनींनी स्वतःला इतकं, की कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची आहे ती भावना इतकंच मनामध्ये आहे. कुठल्याही कर्माचं फळ मग मी हे करतोय, मला याच्यापासून काय मिळतंय? नाही. हे सगळं भगवंतांचं आहे, भगवंतांपाशी जातंय. आणि आजही कर्मयोगामध्ये आपल्याला तेच पुढे जाणायचं आहे. आणि म्हणून अर्जुनाचे पडलेले प्रश्न संपणार नाहीयेत आणि हे ज्ञानही संपणार नाहीये. कारण अर्जुनाला प्रश्न पडतायत प्रत्येक अध्यायामध्ये, ज्याचं कृष्ण भगवंत संबोधतायत सगळ्यांना. सगळ्या प्रश्नांचं निरसन करतायत आणि आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचवलं जातंय आणि अशा प्रकारे तो उपदेश आणि तुमच्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. या प्रत्येक स्लाइड्स बोलतात. कारण नामनिष्ठ प्रभूजी धन्यवाद, खूप शतशः धन्यवाद आहेत, की इतक्या सुंदर उपक्रमाद्वारे भगवद्गीतेसारखा इतका सखोल ग्रंथ हे ज्ञान 18 दिवसामध्ये खूप खूप कठीण आहे. संक्षिप्त स्वरूपामध्ये हे पोहोचवायचा प्रयत्न आहे. कुठेतरी तुमची ओळख होतीये गीतेशी.
आणि म्हणूनच कुठेतरी आपण गीता शिकायला सुरुवात करतो, इतकं कुठेतरी मनामध्ये निश्चितच काहीतरी त्याचा ठासलं जातं आणि निश्चित मग तुम्ही पुढच्या टप्प्यावरती स्वतःला मार्गस्थ करू शकता. हे पहिल्याच अध्यायाच्या वेळेला सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणून मग ह्या कर्मयोगाला अर्जुन आज विचारतोय, की मग हे ज्ञान सगळं दिलंय, अर्जुनाला युद्धच करायचं नाही. हो, एखादी व्यक्ती आपण म्हणतो ना, की जर ती गोष्ट करायचीच नसेल, मग त्याच्यासाठी काहीतरी हे नाही, ते नाही, पण ते कारण जर सांगितलं नाही, तर तो उपदेश पण आपल्यापर्यंत येणार नाही. आणि म्हणूनच अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे, की जर मला तू सगळं सांगितलंयस, मला हे ज्ञान दिलंयस, की मी शरीर नाही, आत्मा आहे, मग काय करायचं या आत्म्याला हे युद्ध करून आणि काय करायचंय हे राज्य करून? पण एकीकडे तू सांगतो आहेस, की त्रायते महतो भयात स्वल्पम अपिमस्य स्वल्पम अपिमत्स्य. एक मिनिट माझ्याकडून जर काही श्लोकामध्ये काही गडबड व्हायला नको थोडीशी सुद्धा. स्वल्पम अपिधर्पस्य त्रायते महतो भयात. आणि म्हणूनच एकीकडे तू सांगतोयस, की मी हे करणं पाप नाहीये, कारण मी भगवंतांची सेवा करतोय. मी जे काही कर्म करणार आहे ते भगवंतांच्या सेवेसाठी करणार आहे. आणि म्हणून तू एकीकडे मला कर्म कर म्हणूनही सांगतोय. मग ज्ञानयोग श्रेष्ठ आहे का कर्मयोग? मग मी काय करू? मी नक्की ज्ञान घेऊन त्याग करू, कारण मग मला जर शरीर नाही, आत्मा आहे, तर मी सगळं त्याग करतो, मी सगळ्या कर्माचाच त्याग करतो. पण एकीकडे जर कर्म करणं हे सुद्धा तू सांगतोयस, की भगवंत तुम्ही सांगताय की हे कर्म करणं सुद्धा मला गरजेचं आहे, मग मी नक्की काय श्रेष्ठ आहे याच्यापैकी? आणि मग भगवंत सांगतायत, की निष्काम कर्मयोग. तू कर्म करायचं आहेस, हे भगवंतांनी कालही सांगितलेलं आहे, की कर्म टाळायचं नाहीयेस. तू एक क्षत्रिय आहेस. रिटायरमेंट झाली, की मग मी भगवद्गीतेचं आता ज्ञान घ्यायला घेतो. मग तेव्हा असतात का हो तितके डोळे, कान आणि जी काही आपली इंद्रिय तितकी खरोखर सक्षम असतात, जे कालच मी सांगितलं, की आपली इंद्रिय ही सदोष आहेत, निर्दोष पूर्ण नाहीयेत. कुठल्याही प्रकारचे दोष कुठेतरी लिमिटेशन्स आहेत आपल्या इंद्रियांना. आणि म्हणूनच आपण जे काही बघतो आहे तेच आपण सांगू शकतो. आणि म्हणून ज्या भगवंताला आपण ब्रह्म स्वरूपात परमात्मा आणि ज्या ब्राह्मण, परमात्मा आणि भगवान ज्या 3 टप्प्यामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, की कृष्ण कोण आहेत? हे जाणण्यासाठी सुद्धा तो आध्यात्मिक प्रवास. मग आध्यात्मिक प्रवासामध्ये तितकं प्रगत होणं कसं गरजेचं आहे. मग हे ज्ञान नुसतं आचरायचं, नुसतं घ्यायचं नाहीये, की मी भगवद्गीता शिकलोय, मी 10 वेळा वाचली आहे, मी 10 वेळेला त्याचं अध्ययन वर्ग मी जॉइन केला आहे. सगळं कबूल आहे. सगळं खूप खूप कौतुकास्पद आहे आणि खूप अभिमानास्पद आहे. परंतु ते ज्ञान आचरणात आणणं, म्हणून ज्ञान आणि ज्ञानापेक्षा ज्ञानाचं ऍप्लिकेशन हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच कर्मकांड ते कर्मयोग. भगवंत आजही आपल्याला सांगणार आहेत, भगवंतांना मिथ्याचार नकोय, कुठलाही ढोंगीपणा नकोय. आपण प्रत्यक्ष जे कर्म करतो आहोत त्या कर्मयोगाला भगवंत, की कुठेतरी भगवंतांशी योग म्हणजे आपण जोडलं जातो. आपण त्या कर्माने भगवंतांशी जोडले जातो आहोत. कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना ही अत्यंत आवश्यक आहे. आणि मग ज्या पारिवारिक परंपरेला आपण म्हटलं, की ज्या 3.24 ते 24 मध्ये आपण काल वाचलं, की मग भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांनी दाखवतायत, की एक आदर्श व्यक्ती, की मग अर्जुनाला भगवंत सांगतायत, की तू युद्ध कर, कारण तू तरच आदर्श बनू शकतोस. तू जर युद्धापासून पळालास, तू पळकुटा, तुझा शत्रू तुला ब्याड म्हणेल, तुझं कौतुक नाही करणार, तुला पळकुटा म्हणेल, तुला भ्याड म्हणेल. कारण तू एक क्षत्रिय आहेस, तू युद्ध करणं हा तुझा धर्म आहे, हे तुझं कर्म आहे. आणि म्हणूनच त्या वर्णाश्रम पद्धतीला भगवंत कुठल्याही धर्मानी नाही, जन्मानी नाही, तुमच्या गुणकर्मानी भगवंतांनी विभागणी दाखवलेली आहे. हे सगळं जे काही मांडलंय ना आत्ताचा खेळ हा भौतिक जगामध्ये, ह्या ज्या धार्मिक आणि कुठल्याही नावाखाली ज्या कुठल्याही बोंदुगिरी चालते, हे सगळं ह्या सगळ्या भौतिक जगामध्ये हो, हे सगळं मनुष्याने केलेलं त्याचे क्रियाकलाप आहेत. परंतु भगवंतांनी जो आदर्श आणि जो वर्णाश्रम पद्धती, ज्या वर्ण आश्रम पद्धती, व वर्ण हा गुणकर्मांनी, कुठल्याही जन्मानी किंवा धर्मानी नाही हो. आणि कर्म, मग ज्या कर्मानी कुठेतरी काय कर्म केलं, की तुम्ही कुठल्या प्रकारचं कर्म करू शकता, मग या वर्गातल्या व्यक्तींनी कुठलं कर्म केलं पाहिजे. आणि आश्रम कुठेतरी आध्यात्मिक उन्नती दाखवतात. मग ब्रह्मचर्य आश्रम, त्याच्यानंतर गृहस्थ आश्रम, त्याच्यानंतर संन्यास आश्रम आणि वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम, अशा या आश्रमांची विभागणी केली गेलेली आध्यात्मिक योजनेनुसार.
आणि हे सगळं जाणतोय, पुन्हा आपण तेच जाणणार आहोत आजच्या या अध्यायात, की हे सगळं जाणूनही का मग मनुष्य पुन्हा त्या पापी, की सगळ्या या मनात इच्छा नसूनही का ओढला जातोय त्या पापामध्ये? कारण तो सगळ्यात मोठा शत्रू बसलेला आहे आणि तो शत्रू म्हणजे कामवासना. मग त्याला आजही आपल्याला निश्चित जाणायचंय. तर असे हे अर्जुनाचे प्रश्न आहेत आणि अर्जुनाला विचारायचंय भगवंतांना, की एकम वद, मला एक काहीतरी तुम्ही सांगू शकाल का? की जसं भगवंताला अर्जुनाने काल सांगितलेलं आहे, कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेता यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. किती अप्रोच बघा भगवद्गीता. मग आजही अर्जुन भगवंतांना विचारतोय, त्याला कुठेतरी त्या शिष्याचा अप्रोच आहे. तशा प्रकारे अर्जुनाने, मग तू ही वेळ माझ्यावरच का आणली? मग मीच हे का सहन करायचं? असं कुठलाही शिष्याला गुरूंना कुठलंही गुरूंवर कुठलंही थोपवत नाही कुठली गोष्ट. कारण तो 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 जो त्याचा विचारण्याचा अप्रोच आहे, की मग काय श्रेष्ठ आहे माझ्यासाठी आणि तुम्ही हे ज्ञान देताय तर माझ्यासाठी काय योग्य आहे? की एकच मला तुम्ही सांगू शकाल का? की याच्यापैकी त्याग भावना श्रेष्ठ आहे का कर्मयोग श्रेष्ठ आहे? आणि मग भगवंत आपल्याला सांगतायत, कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थार विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिय संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिया विषयांचे चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जो कर्मेंद्रिय संयमित करतो, मग ते कर्म टाळायला इंद्रिय कुठेतरी आवरली जात आहेत, परंतु मनाचं काय हो? इंद्रिय आवरली सगळी, की इंद्रियांना हे नकोय ते नकोय, परंतु बघा मग नुसती भगवी वस्त्र धारण केली आहेत म्हणजे तो साधू नाही झाला, की ती भोंदूगिरी आहे बघा, हातात सिगरेट आहे आणि काय कानाला फोन लावलेला आहे. अशी व्यक्ती म्हणता येईल का हो योगी कर्मी? सुद्धा नाही म्हणता येणार. कारण अशी व्यक्ती मिथ्याचार म्हटलाय भगवंतांनी. आणि म्हणून मग इथे कृष्ण नाहीये मनामध्ये. इथे फक्त मिथ्याचार आहे. फक्त स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी त्या इंद्रियांचा फक्त काही त्याग केलेला आहे, परंतु त्या मनाला आवरलेलं नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत, जे काही करायचं आहे त्या सकाम कर्मात जरी अडकलेलं असलं तरी ते कर्म हे भगवंतांना अर्पण करायचे आहेत. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत, की मन इंद्रिय विषयांचं चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक. मग जर एखादी काही व्यक्ती ज्या इस्पितळामध्ये दाखल असतील, जर त्यांना काही आजार झाले आहेत आणि त्यांना इस्पितळामध्ये दाखल केलेलं आहे आणि त्यांना कडधान्य खायला नाही सांगितलेलं आहे, म्हणजे तो त्यांचा उपास झाला असं समजलं नाही जात. कारण तिथे कृष्ण भावना नाहीये हो. तिथे भगवंत मिसिंग आहे. ते फक्त त्यांना एक रिस्ट्रिक्शन सांगितलंय. त्यांच्या मनाला फक्त हे तुम्ही खाऊ नका म्हणून ते खातायत. पण कारण काय? इंटेन्शन वेगळंच आहे. आणि म्हणून तिथे कृष्ण भावना नाहीये. म्हणून त्याला तो मिथ्याचार म्हटला जातो. आणि म्हणून हे जे चित्रात दिसतंय असा मिथ्याचार भगवंतांना नकोय. भगवंतांना योग्य असं जरी सकाम कर्म केलं तरी भगवंतांना कृष्ण भावना भावित कर्म करायचंय ते सांगतायत. भगवंत म्हणतायत ते कर्म निष्काम कर्म असू दे. आणि म्हणून ते कसं असावं? तर यस्मिंद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रियै कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुठेतरी जर ही सुरुवात करायची, जर प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करत असेल, मग ही राजा रुद्रप्रतापची गोष्ट आहे, की ज्यांना चैतन्य महाप्रभूंच्या काळात, मग आपल्याला चैतन्य महाप्रभूंविषयी अजून जाणायचं,
की ज्या महामंत्राला आपण म्हणतो, ज्या पंचतत्व मंत्राला मी सांगितलेलं आहे, मग पहिल्या अध्यायात थोडा उल्लेख केलेला आहे, परंतु पुढे निश्चितच मग याचं खूप ज्ञान आपल्याला भगवद्गीतेमध्ये जाणता येत नाही. पुढे जाऊन आपल्याला चैतन्य चरितामृत आणि मग जे नेक्टर ऑफ डिवोशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन, ही जी उपदेशामृत, भक्ती रसामृत सिंधू, ही जी पुस्तकं आहेत, त्याच्यातून आपल्याला मग ज्या चैतन्य महाप्रभूंचे जे शिष्य, जे गोस्वामी होते, त्यांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे आणि प्रभूंविषयी जे प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार असलेले, की राधेचं तत्व जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष कृष्णाचा अंश असलेले चैतन्य महाप्रभू, ज्यांनी 500 वर्षापूर्वी हा कृष्णाचा महामंत्र या पृथ्वी तलावर आणला. आणि त्याच काळात मध्ये हा राजा प्रतापरुद्र, हा राजा की ज्याला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घेण्याची खूप इच्छा होती, परंतु प्रभूंनी ती नाकारली. प्रभू संन्यासी आणि राजा प्रतापरुद्र हा कुठेतरी भौतिक जगतामध्ये जगताशी निगडीत होता आणि त्याच्यामुळे मग संन्यासींनी प्रभू संन्यासी असल्यामुळे त्यांनी नाकारली ती भेट घेणं. कुठेतरी खूप खेद झाला त्याच्या मनाला, राजांच्या मनाला खेद झाला. मग तेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या काही सेवकांनी राजाला सांगितलं की असं असं रथयात्रेला, जगन्नाथाची रथयात्रेला नक्कीच चैतन्य महाप्रभू येणार आहेत. तर त्यावेळेला तुम्हाला चैतन्य महाप्रभू तिथे प्रत्यक्ष येणार आहेत. तर हे फक्त जाऊन ते राजाला सांगतात. आणि राजा प्रत्यक्ष या रथयात्रेचं आयोजन करीत असतात. तेव्हा ते आयोजन करीत असतानाच त्या रथयात्रेच्याच जागी तिथे रस्ता म्हणजे हातामध्ये झाडू घेऊन आपल्याला प्रत्यक्ष राजा तिथे रस्ता झाडताना दिसतायत, की अशी प्रथा आहे की मग जशी रथयात्रा पुढे सरकते तसं ते जे काही भगवंतांसाठी जो मार्ग आहे तो रथयात्रेचा मार्ग असा स्वच्छ केला जातो, तो प्रत्यक्ष त्या राजाने हातामध्ये झाडू घेतलेला आहे. आणि हे दृश्य जेव्हा चैतन्य महाप्रभू बघतात तेव्हा ते त्याच्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणूनच एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या इंद्रियांना विषय की मी राजा आहे, मी काय या गोष्टी करू, तर ते भगवंतांसाठी केलेलं कर्म आहे. ती सेवा भगवंतांसाठी केली जाते. ते निष्काम पद्धतीने केलं जाणारं कर्म आहे, कारण तिथे कृष्ण भावना आहे. आणि म्हणूनच कुठेतरी जर ही व्यक्ती अशा प्रकारे प्रारंभ करत असेल तर निश्चितच ती व्यक्ती ही श्रेष्ठ मानली जाते. जसे युधिष्ठिर महाराज, मग ज्या यज्ञामध्ये जर युधिष्ठिर महाराज जे धर्मराज हो, जे सत्याचं प्रतीक, परंतु ज्यांनी राजसूय यज्ञ केला तेव्हा नारद मुनींचं त्यांनी मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी त्या यज्ञामध्ये की मी कशा प्रकारे हे कृष्णांचं राज्य, मग हे भगवंतांचं राज्य मी कसं करावं याचं मला मार्गदर्शन करा. अशा प्रकारे त्या म्हणूनच जे युधिष्ठिर महाराजांचं राज्य आलं त्याला रामराज्य पुढे भगवंतांनी प्रत्यक्ष उदाहरण दाखल सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कोणते या तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे काही यज्ञ, मग आता हे यज्ञ कर्म म्हणजे आपलं विहित कर्म. मग जसं कालच्या अध्यायामध्ये 3.24चा थोडासा उल्लेख सांगताना की प्रत्येकाने आपलं विहित कर्म पार पडणं, मग हा यज्ञ म्हणजे त्यागातून यज्ञ असतो. आणि म्हणूनच हे जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं, ही यज्ञ जेव्हा यज्ञामध्ये आहुती दिल्या जातात, मग प्रत्येक आश्रमातली व्यक्ती हा यज्ञ करू शकते. मग एखादी ब्रह्मचर्य, एखादी ब्राह्मण, एखादी संन्यासी, एखादी गृहस्थ, एखादी कुठल्याही व्यक्ती, मग क्षत्रिय असो, मग गुणकर्मानी जी विभागणी आहे, एखादी ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र, वैश्य, कोणीही ही आपलं यज्ञ कर्म कशा प्रकारे, तर भगवंतांना ते अर्पण केलं जातं, विष्णूंना ते कर्म अर्पण केलं जातं. आणि म्हणूनच तू आपल्या नियत कर्माचं पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर. अशा प्रकारे तू कर्मबंधनातून नेहमीच मुक्त राहशील. त्या कर्माचं जर त्या कर्माचा भोगताच मीच नाहीये की मी करतोय ते, जर त्याच्यात कुठेच मीपणा नाहीये, जेव्हा तिथे कृष्ण भावना आहे तेव्हा निश्चितच त्या कर्माची बंधनं, मग त्या कर्मफळाच्या बंधनातूनही निश्चितच तू मुक्त होशील, कारण ते निष्काम कर्म केलं जातंय.
आणि म्हणूनच अशी निष्काम कर्म करणारी व्यक्ती म्हणजे एखादी, आता जे आपल्याला उदाहरणादाखल चित्रामध्ये दिसतंय की एखादी शेतकरी, मग हे त्यागाचं चक्र बघा. हा यज्ञ म्हणजे त्याग. मग या त्याग भावनेतून, कारण ते कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं आणि ज्या त्याग भावनेतून मग हा त्याग केला जातो. जसं आपण म्हटलं की यज्ञामध्ये आहुती दिल्या जातात. मग हे यज्ञ याग करून पर्जन्य राजाला कुठेतरी बोलवलं जातं. विष्णू प्रित्यर्थ यज्ञ केलेले हे पर्जन्य राजापर्यंतही पोहोचतात आणि निश्चितच पर्जन्य राजाला, म्हणून ते वेगळे या देवतांसाठी न करता जे विष्णूंना यज्ञ केले जातात ते निश्चितच वरुण राजापर्यंत पोहोचून मग पावसाचं आगमन होतंय. आणि मग या पावसाच्या आगमनाने धान्य पिकतंय. हे धान्य मग भगवंतांना अर्पण केलं जातंय. म्हणजे कृष्णापासून कृष्णापर्यंत हो. हे त्यागचक्र कुठून जाणलंय? हे त्यागचक्र वेदांमधनं जाणलेलं आहे. वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. काय लिहून ठेवलेलं आहे तर बघा. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धौ सत्व शुद्धी सत्व शुद्धौ ध्रुवा, सॉरी, आहार शुद्धौ सत्व शुद्धी सत्व शुद्धौ ध्रुवा स्मृती लब्धे सर्व ग्रंथीनां विप्रमोक्षः. हे जरा सलग असा हा श्लोक आहे ज्याच्यामध्ये सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अति सूक्ष्म वृत्तींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा यज्ञ केल्याने बघा की मग त्या त्याग भावनेतून जेव्हा हे कर्म केलं जातं तेव्हा मनुष्याचा आहार शुद्ध बनतो. कारण जे भगवंतांसाठी अर्पण केलं जातं, कृष्णाचंच कृष्णांना अर्पण केलं जातं. ज्या वेदांमध्ये सांगितलंय त्याप्रमाणे जर त्याग भावनेने आपलं कर्म केलं तर निश्चितच पर्जन्य राजा प्रसन्न होऊन धान्य निर्मिती होऊन ते धान्य जे उगवलं जातंय त्याच्यापासून जे आपण अन्न बनवतो ते अन्न भगवंतांना अर्पण केलं तर कशा प्रकारे ते भगवंतांपासून भगवंतांपर्यंत असं हे चक्र आहे. आणि म्हणूनच मग असा जर आहार ग्रहण केला, असा भगवंतांना कृतज्ञतेच्या भावनेने जेव्हा ते अर्पण करून तो आहार जेव्हा ग्रहण केला जातो तेव्हा तो आहार हा शुद्ध आहार असतो. आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरातील या उती सुद्धा शुद्ध होतात. आहारौ शुद्धौ, शुद्ध आहार केल्याने जीवन शुद्ध बनते. म्हणजे जीवनातील जीवन शुद्ध कशाने बनते? कारण शारीरिक कुठेतरी शारीरिक आणि मानसिक जी शुद्धता होते, कारण कुठेतरी स्मृतीतील अतिसूक्ष्म ऊतींचं शुद्धीकरण होतं आणि स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य सुद्धा त्या मोक्ष मार्गाबद्दल, मग तो फक्त त्या देहधारी भावनेशी निगडीत न राहता आत्मसाक्षात्कारी भावनेबद्दल, मोक्ष मार्गाबद्दल विचार करू लागतो आणि या सर्वाची परिणिती कुठेतरी कृष्ण भावनेमध्ये होते. हा यज्ञ म्हणजे कलियुगाचा यज्ञ कुठला? तर कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरण आहे. जो नामस्मरणाचा यज्ञ आपल्याला प्रत्यक्ष जे आपल्याला चित्रात दिसतायत चैतन्य महाप्रभू त्यांनी आपल्यापर्यंत आणलेला आहे. आणि म्हणूनच ही कृष्ण भावना या महामंत्राद्वारे आपल्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये ही कृष्ण भावना, आणि हे जे काही मिशन होतं हे मिशन प्रभुपादांनी पुढे, मग ही जी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना की प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही कृष्ण भावना रुजवलेली आहे आणि तो प्रयत्न, तो प्रसार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे या वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये त्याचं रूपांतर होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.13 भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग जो भगवत भक्त आपल्याला समोर दिसतोय, मग 56 भोग नाही हो, 9व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय, पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. मग अगदी अगदी पान, फूल, फळ आणि थोडस पाणी जरी भगवंतांना मनापासून त्या प्रेमाने अर्पण केलं, पण ती भावना, ती कृष्ण भावना मनापासून आली पाहिजे. आणि म्हणून हा भगवत भक्त सर्व प्रकारच्या पापापासून कधी मुक्त होतो? जेव्हा तो नैवेद्य ग्रहण करतो.
ज्या कृतज्ञ भावनेने त्यांनी ते धान्यापासून बनवलेलं अन्न जेव्हा भगवंतांना अर्पण करून मग ग्रहण केलं जातं, तेव्हा निश्चितच ते कुठेतरी कृतज्ञतेच्या भावनेने नाही तर ते इतर लोक फक्त पापच ग्रहण करतात. मग मांसाहार करणं हे निश्चितच रेग्युलेटरी प्रिन्सिपल आहे. कुठेतरी खूप कटाक्षाने कठोरपणे पाळला गेला जाणारा नियम आहे इस्कॉनचा. परंतु प्रभुपाद म्हणतायत मग ते नुसतं शाकाहारी खाणारी लोक नाही, तर ज्यांनी जे जे नैवेद्य ग्रहण करतायत भगवंतांना कृतज्ञतेने अर्पण करून जेव्हा ते अन्न ग्रहण केलं जातं, तेव्हा ते निश्चितच पापमुक्त करतं. त्या म्हणून भक्त निश्चितच याचाच मार्ग अवलंबत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.14 सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण चक्र बघितलं की हे जे विहित कर्मापासून हा यज्ञ निर्माण होऊन आणि म्हणूनच अशा प्रकारे जे यज्ञ करता आहेत, जे नामस्मरण संकीर्तन करतायत बघा कसेही हे तिघही मिळून जसं करतायत, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती जेव्हा नामस्मरणाच्या या सुंदर अशा संकीर्तनाचा लाभ घेते, किती मनामध्ये निर्मळ विचार आहेत आणि मग आपलं विहित कर्म अशा प्रकारे पार पाडून अशा या कृष्ण भावनेला निश्चितच कुठेतरी या वर्तमान काळासाठी जे आवश्यक आहे, कृष्ण भावना निश्चितच रुजवली जाते प्रत्येकाच्या मनामध्ये. आणि हा सगळा यज्ञ विहित कर्मांपासून, म्हणून या कर्मांचं महत्व हे विहित कर्म हा यज्ञ, हा ज्या कलियुगाचा यज्ञ आहे, यज्ञ ही संकीर्तन प्रायैर यजंती सुमेधसः. आणि हा जो मंत्र आहे तो या चैतन्य महाप्रभूंनी आपल्यापर्यंत आणलेला आहे, ज्यांचं पंचतत्व मंत्रांमध्ये आपण स्मरण करतो. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद. जे चैतन्य महाप्रभू, ते प्रत्यक्ष राधाराणीचं रूप तत्व जाणण्यासाठी ज्यांनी कृष्णाचा अवतार घेतलेला आहे. असं हे राधा आणि कृष्ण वेगळे नाही तो. मग पुढे जाऊन आपल्याला खूप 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 पलीकडे हो आपल्या आकलन शक्तीच्या जो माधुर्य रस आपण जाणतो, की मग ज्या ज्या वृंदावनामध्ये राधाकुंड, श्यामकुंड याच्या खूप कथा आहेत, ज्या आपण पास्ट टाइम्स म्हणतो, की प्रत्येक या गोष्टीला कारण सर्वात निकट कुठली गोपी भगवंतांच्या, तर ती राधा. मग गोपींनी भगवंतांवर अतोनात प्रेम केलं, पण त्याच्यात राधा ही भगवंतांच्या अतिशय निकट. आणि अशी ही राधा जिने भगवंतांवर अतोनात प्रेम केलं, ते प्रेमाचं तत्व आणि ते जाणून घ्यायला, हे सगळं जाणून घेण्यासाठी भगवंतांनी प्रत्यक्ष, म्हणून गौर भक्त, की कारण तो जो आपण गौर पौर्णिमा आता साजरी केली, जिथे चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव दिवस तो, आणि त्या दिवशी कारण ज्यांनी रंग मग भगवंतांसारखा नाहीये कृष्णवर्ण, तो रंग राधेचा आहे. कारण तो चैतन्य महाप्रभूंनी कृष्णाचा, राधेचं तत्व जाणण्यासाठी घेतलेला कृष्णाचा अवतार आहे. आणि जे प्रभू नित्यानंद, जे त्यांचा विस्तार आहेत, बलराम आहे. मग आपल्याला पुढे जाऊन अनेक बलराम आणि जे पुढे जाऊन त्यांचे विस्तार जाणायचे आहेत, की मग अनिरुद्ध आणि ज्या अनेक, मग तुम्हाला त्याविषयीचं ज्ञान मी अजून पुढे जाऊन देईन, की कशा प्रकारे विस्तारित आणि त्यांच्या आंतरिक शक्तीबद्दल हा पंचतत्व मंत्र आहे, जे अद्वैत गदाधर आहेत. त्यानंतर श्रीवासादी, अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी हे जे आहेत, ह्या भगवंतांच्या, मग अद्वैत आणि गदाधर, मग प्रत्यक्ष शिव आणि नारद मुनी यांचा सुद्धा अवतार आहे. आणि वासादी ज्यांनी ज्यांनी भक्तांचं प्रतिनिधित्व केलेलं, या सर्वांचं नामस्मरण, यांचं सर्वांचं स्मरण केलं जातं. मग बलराम, संकर्षण आणि अनिरुद्ध हे सगळे जे पुढे भगवंतांच्या विस्तार आहेत, आणि ज्या आपल्याला गोलोक वृंदावनाविषयी, गोलोक चार्ट विषयी आपल्याला जाणायचंय, त्यामध्ये निश्चित तुम्हाला पुढे विस्तार जाणले जातील. मग ज्या महातत्वाविषयी आपण जाणणार आहोत, कृष्णाचं जे महातत्व आहे, ज्या महाविष्णूंचं तत्व जे आहे, मग महाविष्णू काय आहेत, मग कर्णोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, हे सर्व अतिशय सखोल असं आहे, जे पुढे जाऊन आपल्याला याविषयीचं ज्ञान सुद्धा देण्याची माझी कुठेतरी तळमळ असेल. कारण हे कुठेतरी सगळं संलग्न आहे हो. ज्या चैतन्य महाप्रभूंविषयी आपण जाणतो आहोत, त्याविषयी सांगताना मग हे कुठेतरी ज्ञान सुद्धा देण्याची खूप इच्छा होते तुम्हाला. आणि म्हणूनच मग या पंचतत्व मंत्राचं स्मरण करून आपण तो महामंत्र, ज्या यज्ञाला, ज्या कलियुगाचा जो यज्ञ आहे, तो नामस्मरण, हरे नम हरेर नम हरेर नम केवलम एव नास्ति एव नास्ति कलौ नास्ति कलौ नास्ति कलौ एव गतिर अन्यथा.
कारण मग हा नामस्मरण हा एकमेव या कलियुगाचा यज्ञ आहे. दुसरा कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. आणि म्हणूनच हे नामस्मरण जरी या छल कपट भांडण आणि अतिशय अशा या जगामध्ये आपण भौतिक जगामध्ये राहतो आहोत, परंतु इथे यायला मग भागवतामध्ये खूप सुंदर पुढे जाऊन दिलंय की मग या कलियुगामध्ये सुद्धा एक मात्र खूप चांगली गोष्ट आहे की ज्या नामस्मरणाने आपण निश्चित भगवत मार्गाला जाऊ शकतो आणि ज्या कृष्ण धामाला आपण ज्या भगवत धामाला निश्चित पोहोचू शकतो. कारण मग आपण मोक्षाविषयी विचार करू लागतो, कारण शरीर नाही आत्मा आहोत ही भावना कुठेतरी रुजू लागते आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आपण स्वतःला आणू शकतो. ही खूप खूप पुढचे आहेत हो. मग याच्यासाठी अनेक जन्म घ्यायला लागतील. प्रभुपाद म्हणाले अनेक 100 काय 1000 कितीतरी जन्म घेऊन मग त्या कृष्ण भगवंतांच्या गोलोक साधलं जातं. भगवंत तर वाट बघतायत. भगवंत निश्चितच सांगतायत हे ज्ञान दिलेलं आहे, परंतु ते आध्यात्मिक आणि त्या प्रवासामध्ये प्रत्येकाने मार्गस्थ करणं किती गरजेचं आहे आणि हा यज्ञ हा त्याचा टप्पा आहे आणि म्हणूनच हा खूप महत्वाचा टप्पा आहे. कारण हा कलियुगाचा यज्ञ म्हणजेच हा नामस्मरणाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच हे पंचतत्व मंत्राचं स्मरण करून आपण हा मंत्र जपत असतो. मग याच्या पण माळा केल्या जातात. एक माळ करताना 108 वेळेला माळा म्हटलं जातो, नामस्मरण केलं जातं. पुन्हा आपण तो पंचतत्व मंत्र म्हणतो आणि अशा प्रभुपादांनी सांगितल्या 16 माळा या दिवसभरामध्ये केल्या जातात. कमीत कमी 16 माळा. मग ज्या नामाचार्यांना सांगू आपण हरिदास ठाकूर त्यांनी तर 3,00,000 वेळेला हा मंत्र म्हटलेला आहे, की ज्यांनी मग असं कुठेतरी पण केला होता की इतके वेळेला नामस्मरण केल्याशिवाय मी अन्न पाणीही ग्रहण करणार नाही. अशा या नामस्मरणाचं महत्व आहे. आणि असा हे ज्ञान देणारे कोण आहेत? तर ज्यांनी कर्मफळाची आसक्ती, मग आपल्याला जे जाणायचंय की कर्मयोगाविषयी आपण जे जाणतो आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 3.19 म्हणून कर्मफलावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि अशा या भगवंतांच्या धामाची प्राप्ती करण्यासाठी अनासक्त होऊन म्हणजेच निष्काम पद्धतीने अशा उपदेश प्रभुपाद आपल्या शिष्यांना देत आहेत. बघा, ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये ज्या गोस्वामींनी, मग ज्या रूप गोस्वामी आणि ज्या सनातन गोस्वामी, की हे गोस्वामी की ज्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, असे स्वामित्व गोस्वामी की ज्या इंद्रियांवर ज्यांनी विजय मिळवलेला आहे, असे स्वामी ज्यांना गोस्वामी पदवी दिली गेलेली आहे. आणि अशा प्रकारे ज्यांनी असा संदेश पुढे पोहोचवून आणि हेच मिशन पुढे ठेवून याचा प्रसार करत प्रभुपादांनी आपल्या शिष्यांना तोच उपदेश दिलेला आहे की अनासक्त होऊन ते कर्म करणं, निष्काम पद्धतीने ते कर्म केलं तर निश्चितच परमेश्वर प्राप्ती. मग निश्चितच पुन्हा येऊन या भौतिक जगतामध्ये, या मृत्यू लोकामध्ये पुन्हा यावं लागत नाही. मग निश्चितच जेव्हा जीर्ण देह टाकला जातो तेव्हा निश्चितच तो भगवत धामाला पोहोचतो मनुष्य आणि निश्चितच त्याला भगवंतांची कृपा प्राप्त होते. मग आपण जाणायला बघतो आहोत की ज्या 3.17 ते 25 मध्ये आपण जाणतो आहोत की मग आदर्श व्यक्ती काय आहे, की ज्याचं अनुसरण केलं जातं, अनुकरण नाही. ज्या ज्या गोवर्धन पर्वताला भगवंतांनी उचलून धरलेला आहे. तुम्ही आम्ही करू शकतो का हा प्रयत्न, तो पर्वत उचलू शकतो का? मग ते अनुकरण करायचं नाहीये. भगवंतांनी जो उपदेश दिलेला आहे त्याच्या मार्गावर चालायचंय, त्याच्या अनुसरण करायचंय त्या उपदेशाचं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत एक आदर्श व्यक्ती जर बनलं आणि प्रत्येकाने आपलं कर्तव्य योग्य पद्धतीने पार करणारी जर ही आदर्श व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचं निश्चितच अनुसरण केलं जातं. आणि म्हणून मग ज्या वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती केली, मग वर्णशंकर पद्धती नाही की जिथे जर भगवंतांनीच आपलं कर्म योग्य पद्धतीने केलं नाही तर कुठेतरी अवास्तव अशा लोकसंख्येला निर्मिती केली जाईल आणि जो कुठेतरी शांततेचा विनाशक असेल. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत त्याचं कारण म्हणून एक आदर्श व्यक्ती कशी असावी. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्यांचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्याने ते जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जर
वर्णाश्रम पद्धती आणि अशा प्रकारे गुणकर्मांनी प्रत्येकाने जर आपलं कर्म व्यवस्थितपणे पार पाडलं, मग तो एखादी ब्राह्मण असू दे, एखादी क्षत्रिय असू दे, एखादी क्षूद्र असू दे, एखादी वैश्य असू दे, तो निश्चितच भगवंतांना प्राप्त करू शकतो, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. निश्चितच तो जेव्हा हा जीर्ण देहाला त्याग करेल, तेव्हा तो निश्चितच भगवत धामाला पोहोचू शकतो. कारण श्रेष्ठ व्यक्ती आणि म्हणूनच या आदर्श व्यक्तीचं अनुसरण करायचंय, की मग ज्या आपण देवी देवतांना, की ज्या शिवांनी समुद्र मंथनाच्या वेळेला विष प्राशन केलं, जे प्रभुपाद आपल्या तात्पर्यामध्ये उदाहरण देतात, ते जर एखादी थेंब जरी तुम्ही आम्ही घेतला विषाचा, तर आपण मरणू, दुसऱ्या क्षणाला मृत्यूला सामोरं जाऊ, आपण मृत्यू पडू. आणि म्हणूनच मग ते अनुकरण नाही करतायत, की ते विष प्राशन फक्त शिवांनीच केलेलं आहे आणि ते ते पचवू शकलेले आहेत. ते शिवच करू शकतात. ज्या गोवर्धन पर्वताला भगवंतांनीच आपल्या करगईवर उचलून धरलेलं आहे. मग त्याचं अनुसरण करून अनुकरण आपण करू नाही शकत, पण त्या त्या उपदेशांचं, त्या तत्वांचं, त्या शिकवणीचं आपण अनुसरण करू शकतो. आणि म्हणून ज्या आदर्श व्यक्तींनी आपल्याला जे अनुसरणीय तत्व दिलेली आहेत, त्या मार्गावर आपण स्वतःला घालू शकतो. आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 4. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करणारा मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की भगवंतांना काय करायची गरज, काही कर्म करायची जे भगवंत ज्या 6 ऐश्वर्यांनी आपण नटलेले बघितले, की ज्यांचं सौंदर्य जे परिपूर्ण पूर्ण विदस्य, काही ठेवून सुद्धा भगवंत पूर्ण आहेत हो. परंतु तरीही भगवंत आपलं कर्म, भगवंत स्वतःच्या उदाहरणादाखल, की ज्यांनी आपलं विहित कर्म व्यवस्थितपणे पार पाडलेलं आहे आणि म्हणूनच कुठल्याही अराजकतेला बळी पडलेलं नाहीये, कुठल्याही वाटेल त्या लोकसंख्येचा निर्मिती झालेली नाहीये, कारण भगवंतांनी त्या प्रकारे ती विभागणी केलेली आहे. आणि म्हणूनच मग जे विहित कर्म भगवंतांनी स्वतःचं कर्म योग्य पद्धतीने केलंय आणि असा आदर्श घालून दिलेला आहे. आणि म्हणूनच एखादा क्षत्रिय, म्हणून अर्जुनालाही भगवंत सांगतायत, की तू युद्ध कर. तू युद्ध नाही केलंस की तुझ्याच पक्षातील राजे पळून जातील, कारण आमचा राजा, आमची जर आमच्याच पक्षातला अर्जुन जर युद्ध करत नाही तर आम्ही का करावं. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी आपलं अनुकरण न करता ह्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं तर कुठल्याही कौटुंबिक परंपरेचा नाश होणार नाही. मग अशाही गोष्टींमध्ये ज्या गोष्टी जसं आपण म्हटलं बघितलं, की ब्राह्मण ज्या ब्रह्मरूपाला काही जाणणारे आहेत, की जे भगवंतांचं अस्तित्वाला तितकं अजून जाणू शकत नाहीत, त्यांचं अस्तित्वच मान्य करत नाहीत, परंतु ते कुठेतरी स्वतःच्या इंद्रियांचा त्याग करून मग कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत. अशा व्यक्तींना आपण काय सांगू? मग अशा व्यक्तींना खरोखर पूर्ण नाकारलं जाईल का? तर भगवंतांनी त्यांना पूर्णपणे नाकारलं नाही. भगवंत सांगतायत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.26. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जर सकाम करणाऱ्या व्यक्तीमध्ये, की जो आपली कर्म, मग जो भगवंतांना अजून तिथे कृष्ण मिसिंग आहे, तो कुठेतरी सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे, अशा व्यक्तीला पूर्णपणे नाकारलं नाहीये भगवंतांनी. पण जर अशाच व्यक्तींना एखाद्या भक्तांनी आणि एखाद्या निष्काम कर्म करणाऱ्या व्यक्तींनी जर योग्य उपदेश दिला, त्यांच्या संगतीमध्ये राहून, की तुम्ही तुम्ही जे करता आहात त्यातला काही भाग तुम्ही कृष्णाला अर्पण करा. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जर ही कृष्ण भावना कुठेतरी डेव्हलप झाली, कुठेतरी विकसित झाली, तर निश्चितच यथावकाश विकासाची आपण निश्चितच कुठेतरी ती पायरी आहे. हे निश्चितच प्रत्येकाला कृष्ण भावनेमध्ये निश्चितच युक्त करू शकतो. हे जाणण्याचा प्रयत्न करावा. म्हणून त्यांना धुडकावून लागायचं नाही, की अशा व्यक्तींना सकाम करणारी व्यक्ती ही पूर्णपणेच लाथाडली जात नाही. तर निश्चितच त्यांना टप्प्याटप्प्याने उपदेशानुसार या मार्गावर आणता येते. नाहीतर असं सांगून, अरे आता तुझं काही होणार नाही, आता तू अशाच प्रकारे वागतोय, मग अशा व्यक्तीला पूर्णपणे निराश न करता भगवंतांनी त्यांनाही स्वीकारलेलं आहे. कारण भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.27.
मिथ्याहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्म केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मनुष्य कर्म करतोय हे मनुष्य जाणत नाही, कारण तो स्वतःलाच या कर्माचा करता, की मी कर्म करतोय, मी ही बिल्डिंग उभी केली आहे, मी एवढं सगळं करतोय, मी हे आणतोय, मी हे करतोय, मी. मग तिथे मी भोगता आहे. आणि म्हणूनच हा मिथ्या अहंकार, जो खोटा फॉल्स इगो म्हटलेला आहे ना, कुठेतरी मन, बुद्धी आणि अहंकार हे जे टप्पे आहेत, मग हा जो खोटा अहंकार आहे त्याने हा आत्मा प्रभावित झालेला असतो, कारण तो कुठेतरी मायेच्या वेष्टनाखाली जगतो आहे. जो त्रिगुणांचा प्रभाव या आत्म्यावरती आहे, हा या मायेच्या मायेमध्ये आहे, या मोह मायेमध्ये आहे. जे या मोह मायेमध्ये लोभ, मद मोह मत्सर आणि या सगळ्याची भावना हे षड्रिपूंनी ही माया भरलेली आहे. आणि म्हणूनच मनुष्य याच्यामध्ये त्रिगुणांनी कर्म करत असतो, त्रिगुणांच्या प्रभावाखाली कर्म करत असतो. मग जो सात्विक मनुष्य काय विचार करेल, राजसिक काय विचार करेल, तामसिक त्या गोष्टीचा कशा प्रकारे विचार करेल. आणि म्हणून मग अर्जुन भगवंतांना विचारतात आता की हे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.36 अर्जुन म्हणाला, हे ऋषी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पापकर्म करण्यास प्रेरित होतो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आपण बघितलं, मग त्या स्थिताधीर मुनींना जाणून सुद्धा का आपण त्या पुन्हा त्याच गोष्टीमध्ये ओढले जातो, का मनुष्य अधःपतनाला जातो? मग इच्छा नसतानाही. कारण का? कारण कुठेतरी ती वासना पापकर्म करण्यास प्रेरित करते. मग थोडा वेळ, मग पुढे जाऊन आपल्याला अजामिलाची कथा जाणायची, की इतकं सगळं ज्ञान घेतलेली, इतकं सगळं पारंगत असलेली व्यक्ती, पण एका क्षणासाठी जेव्हा कुठेतरी त्या वासनेच्या आहारी जाते, तेव्हा कशी अधःपतनाला जाते ती व्यक्ती. आणि म्हणूनच मग इच्छा नसतानाही ही व्यक्ती का होते? कारण तिथे कुठेतरी आपल्याला जाणायचंय, धूमेनाव्रियते वही यथा दर्शो मलेन च, यथोल्बेनावृतो गर्भस्तथा तेनेदमावृत्तम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छा दिला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे या मोह मायेमध्ये आणि या मायेच्या वेष्टनाखाली आपण, की म्हणूनच मग कुठलीही इच्छा नसतानाही त्या कुठेतरी आपण बघा, मनुष्य ओढला जातो त्या गोष्टींमध्ये, कारण त्या गोष्टींविषयी थोडीशी का होईना अंधुकशी कुठेतरी वासना तयार होते. म्हणून ती वासना म्हणजे कशी, तर ज्याप्रमाणे धुराने अग्नीला, म्हणजे अग्नीला सगळ्या धुराने वेष्टिलेलं असतं, ज्याप्रमाणे वारेला गर्भाने गर्भ पूर्ण वारेने वेष्टिला जातो, त्या आणि धुळीने सगळा आरसा वेष्टिला जातो, त्याचप्रमाणे हा जो आत्मा आहे, हा सगळा हा या विविध प्रमाणात, म्हणून हा जीव या कामाद्वारे, म्हणून त्याची मन, बुद्धी आणि खोटा इगो या सगळ्यावरती कुठेतरी थर चढतो, या काम वासनेचा थर चढतो, जो सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि म्हणून ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भ वेष्टिला जातो, त्याचप्रमाणे हा जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात अच्छा दिला जातो. मग कसा करायचा या अज्ञानरूपी अंधकाराचा वध? तर ज्ञानरूपी शस्त्रास्त्राने. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 3.41 म्हणून हे भरतर्षभ, अर्जुन, इंद्रियाचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग इंद्रियांचं नियमन करून कुठेतरी मन, बुद्धी आणि इंद्रिय, मग आपल्याला त्या सुंदर अशी आकृती, मला वाटतं याच्यामध्ये येस आपल्याला जाण्याचे 2 स्लाइड्स राहिल्यात. आणि म्हणूनच या कामाचा की प्रारंभीच कुठेतरी वध कर. मग आपल्याला जे दिसतात की प्रल्हाद महाराजांनी इतकी दृढ श्रद्धा कशी आणली, कारण मग मनामध्ये की जी दृढ भावना, भगवंतांविषयी जे नामस्मरण अहोरात्र केलं जायचं, त्या कृष्ण भावनेमध्ये सर्व स्मरलं जायचं. आणि म्हणूनच इंद्रियांचं नियमन, कुठेतरी इंद्रिय विषयांच्या वासनेपासून स्वतःला अनासक्त ठेवू शकते ही व्यक्ती. आणि म्हणूनच अशा कामाचा, अशा कुठेतरी आसक्ती दाखवणाऱ्या या कामाचा प्रारंभीच वध कर. त्यासाठी त्या ज्ञानरूपी सागराला पार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आत्मसाक्षात्काराचं हे ज्ञान घेणं, की आत्मसाक्षात्काराचा ज्ञानाने त्या अंधकार रूपी अज्ञानाचा विनाश करायचा आहे.
आणि म्हणूनच मग ती व्यक्ती कशा प्रकारे जाणायचंय, तर मग या मन, बुद्धी, इंद्रिय कशा प्रकारे संलग्न आहेत. मग ही जी इंद्रिय विषयांची वासना आहे, मग ही इंद्रियांपर्यंत कशी पोहोचतीये. काल आपण जसं बघितलं की कुठेतरी आसक्ती, इंद्रिय वस्तू, इंद्रिय विषयाविषयी, वस्तूविषयी आसक्ती, मग ही आसक्ती कुठेतरी मोहामध्ये आणि मग त्या वाटणाऱ्या कामवासनेमध्ये, मग काम कुठेतरी क्रोधामध्ये, क्रोध कुठेतरी त्या भ्रमनिरासामध्ये जातोय, त्या बुद्धीचा नाश करतोय आणि मग मनुष्य कुठेतरी घसरतोय खाली, अधःपतनाला जातोय. आणि म्हणून मग ते संलग्नता कशी आहे ती जाणून घ्या. इंद्रियाणि पराण्याहुरी इंद्रियेभ्यः परं मनः, मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धे परतस्तु सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन बुद्धी इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हा आध्यात्मिक स्तरापर्यंत पोहोचायला या सगळ्या स्तरातून, कारण मनुष्य कुठेतरी अजून या लोअर, सर्वात खालची स्टेज कुठली, तर देहधारी भावना. माझा देह, मग मी याला काय करू, मग मी हे घेतलं की मला खूप, हे कुठेतरी प्यायलो की मला खूप आनंद होईल, हे बघितलं तर माझ्या डोळ्यांना खूप आनंद होईल, हे ऐकलं तर मला. अहो पण ती इंद्रिय विषयांची वासना आहे, कुठेतरी देहधारी. मग तो शारीरिक स्तर आहे. त्याच्या पुढे जाऊन इंद्रियांना कसं केंद्रित करायचंय. मग ही जी इंद्रिय वस्तूंविषयीची, मग मद्यपान केलं की कसं, सिगरेट फुंकतोय जो मनुष्य, देहधारी भावनेशी निगडीत आहे, सगळ्यात खालचा स्तर आहे. मग त्याच्या पुढे काय आहे, इंद्रिय. मग त्या इंद्रियांना कसं कंट्रोल केलं जातं, या इंद्रियांना कसं नियंत्रित केलं जाईल, कारण त्याच्यावर बसलेली जी कामवासना आहे ती कशी नियंत्रित केली जाईल. मग त्या इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ कोण आहे, मन आहे. मन त्या इंद्रियांना काबूत आणेल. आणि त्या मनाला कोण काबूत आणते, तर बुद्धी काबूत आणते. कारण तो आत्मा आरूढ आहे, जो या रथामध्ये बसलेला आहे. पण त्या आत्म्याकडे लक्ष आहे का, कारण मनुष्य फक्त याच भावनेमध्ये अजून मन, बुद्धी आणि इंद्रिय, कारण त्या इंद्रियांमध्येच कुठेतरी व्यस्त आहे, देहधारी भावनेशीच निगडीत आहे. पण हे जर घोडे, हे ज्या घोड्यांना जर, या घोडे रूपी इंद्रियांना, मग हे घोडे काय आहेत, तर ही इंद्रिय आहेत बघा, डोळे, नाक आणि हे जे कान आहे, मग ही जी त्वचा आहे, नाक आहे, त्वचा आहे आणि एक प्रकारची, पुढे जाऊन थांबा एक मिनिट हा, हा हा ही जी त्वचा आहे आणि जीभ आहे, ही जी 5 घोडे आहेत ना, त्या 5 घोड्यांचे लगाम आहेत ना, त्या मनाच्या ताब्यात पाहिजेत. जर त्या इंद्रियांना नियंत्रित करायचं असेल, तर त्या मनाला ताब्यात ठेवलं पाहिजे. आणि त्या मनाला ताब्यात ठेवण्यासाठी सत्सद विवेक बुद्धी शाबूत पाहिजे. त्या बुद्धीसाठी काय पाहिजे, त्या आत्म्याला धार्मिक अन्न, त्या आध्यात्मिक मार्गावर जर प्रगती केली, तर आत्म्याकडे लक्षच नाहीये. कारण फक्त देहदारी भावनेशीच निगडीत आहे मनुष्य अजून. माझा देह, माझं शरीर, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे आहे. मग त्या मानसिक आणि शारीरिक गोष्टींमध्येच कुठेतरी निगडीत आहे. पण त्या आत्मिक भावनेमध्ये, की मी शरीर नाही आत्मा आहे, ही भावना अजूनही दृढ करणं, मग त्याला खूप प्रयास आहेत, कारण ते ज्ञानच घ्यायचंय. त्या ज्ञानाने ती आध्यात्मिक प्रगती साधायची, मगच तो रथ आखला जाईल हो. त्या घोड्यांना जर मनाने काबूत ठेवलं, त्या मनाला बुद्धीने काबूत ठेवलं, तर निश्चितच तो आत्मा जो आरूढ आहे त्याला सुद्धा नीटपणे त्या रथामधून प्रवास करता येईल. आणि म्हणूनच त्या आत्म्याला जाणायचं आहे. त्या आत्मा, परमात्मा, हे जे आता ज्ञान आपण गुह्य ज्ञान घेतलंय, त्याच्या पुढे जाऊन हा आत्मा या परमात्म्याचाच अंश आहे. मूळ आध्यात्मिकच आहोत आपण. आणि म्हणूनच या नामस्मरण रूपी आध्यात्मिक अन्न जेव्हा आपण या आत्म्याला देऊ, तेव्हा कुठेतरी बुद्धी, मन आणि इंद्रिय सुद्धा आपल्या ताब्यात आलेली असतात. आणि म्हणून ही सगळी संलग्नता जाणा. म्हणून या, जसं त्या धुराला, अग्नीला धुरानी, आरशाला धुळीनी आणि गर्भाला वारेने, त्याचप्रमाणे या इंद्रिय, मन आणि बुद्धी याच्यावरती ही कामवासना आहे. आणि म्हणून मी शरीर नसून मी आत्मा, जेव्हा या आत्म्याला जाणार, जेव्हा त्या आत्मिक भावनेवर स्वतःला आणणार, तेव्हा निश्चितच कुठेतरी त्या इंद्रिय विषयाच्या वासनेतून स्वतःला अनासक्त करण्याचा प्रयत्न करू शकतो मनुष्य. खूप कठीण आहे हो, हे बोलणं खूप सोपं आहे, हे ज्ञान देणं खूप सोपं आहे आणि सोपं आहे. म्हणूनच ती गीता किती शिकतोय त्याच्यापेक्षा किती आचरतोय, मी प्रत्येक दिवशी स्वतःला आज प्रश्न विचारते, की आपण भगवद्गीता किती जपतोय हे महत्वाचं आहे. ती आचरणात आणणं हे महत्वाचं आहे.
आणि म्हणूनच ती काम वासना कशी नियंत्रित केली जाईल. मला हेही हवंय, मला ते पण हवंय, ते पण हवंय, ते पण. कुठे संपणार आहे हे? कुठे समाधान आहे या गोष्टीला? कुठे एंड आहे? कुठे कुठे आहे का त्याला? तर संपणारी आहे का ती वासना? नाही. तर ती वासना आपणच नियंत्रित करू शकतो. त्या इंद्रियांना आपणच काबूत आणू शकतो. त्यासाठी तो आध्यात्मिक मार्ग महत्वाचा आहे. आणि म्हणूनच ते आध्यात्मिक ज्ञान जर आचरणात आणलं तर हे निश्चितच शक्य आहे. या शत्रूला निश्चितच आपण निश्चित त्याचा पराभव करू शकतो. पण ते ज्ञान आचरणात आणणं आणि म्हणूनच ते फक्त फक्त ज्ञान घेऊन नाही तर भगवंतांना तो मिथ्याचारही नकोय, निष्काम कर्म हवंय. हे जेव्हा जाणायला लागू तेव्हाच कुठेतरी मग त्या कर्मफळांच्या बंधनातूनही ती व्यक्ती निश्चितच मुक्त झालेली असते. इति तृतीयोध्याय समाप्तः. आज अगदी जसं मी म्हटलं आता हे अध्याय प्रत्येक अध्याय महत्वाचा आहे, पण निश्चितच जे श्लोक कमी जास्त असतात त्याच्यामुळे वेळेवरच तुमचा अध्याय संपेल. त्याप्रमाणे आपण आज अगदी 4:30 अजून 1 मिनिट आहेच. त्याप्रमाणे आपला अध्याय समाप्त झालेला आहे. आता मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला जर काही प्रश्न असतील तर निसंकोचपणे विचारा.